नमस्कार मैत्रिणींनो, भाग्यश्री इझी रेसिपी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण करतोय सोयाबीन चिली। त्यासाठी लागणारे साहित्य, एका बाउलमध्ये मी 100 ग्रॅम सोया चंक्स आणि दुसऱ्या बाउलमध्ये 2 ग्लास गरम पाणी घेतले। आता आपण हे सोया चंक्स गरम पाण्यात भिजवून घेऊ। ते गरम पाण्यात भिजवले की छान मऊ होतात। आपले सोयाबीन व्यवस्थित भिजलेले आहे। त्यातील पाणी आता व्यवस्थित दाबून काढून घेऊ। त्यात जर पाणी राहिले तर आपण नंतर जे मिश्रण त्याला लावणार आहोत ते त्याला व्यवस्थित लागणार। आता आपण सोयाबीनला कोटिंग करून घेऊया। त्यासाठी एका बाउलमध्ये भिजवलेले सोया चंक्स घेऊ। त्यात आपण टाकतोय 2 चमचे मैदा, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट। आता हे मिश्रण व्यवस्थित कालवून घेऊ। टाकलेले सर्व पदार्थ सोयाबीनला व्यवस्थित लागण्यासाठी आपण त्याला हाताने व्यवस्थित कालवून 10 मिनिटासाठी मॅरिनेशनला ठेवून देऊ। आता आपण सोयाबीन तळून घेऊ। त्यासाठी मी तळण्याची कढई घेतली, त्यात तेल टाकते। सोयाबीन तळण्यासाठी तेल थोडं जास्त लागतं। इथे मी साधारण 150 ml तेल घेतलं आहे। तेल गरम झाले की त्यात सोयाबीन टाकते। तळताना गॅस थोडा मध्यम आचेवर ठेवायचा, म्हणजे ते आतून मऊ आणि वरून कुरकुरीत तळले जातात। याला तळण्यासाठी साधारण 5 मिनिट लागतात। छान सोनेरी गोल्डन रंग येईपर्यंत तळायचे। गोल्डन रंग आला की तळून काढून घेऊ। ग्रेव्हीसाठी लागणारे मिश्रण आपण आता तयार करतो। त्यासाठी एका बाउलमध्ये 1 ग्लास पाणी, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर, 1/2 चमचा मीठ। मीठ थोडं कमी घ्यायचं कारण सॉसमध्ये मीठ असतं। अर्धा चमचा लाल मिरची पावडर, 1/2 चमचा टोमॅटो सॉस, 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा सोया सॉस। हे सर्व व्यवस्थित कालवून त्यामध्ये मी टाकते चिमूटभर रेड फूड कलर। रेसिपीत कलर छान येण्यासाठी मी फूड कलरचा वापर केलेला आहे। तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही टाकू नका। आता गॅसवर एक पॅन ठेवते। त्यामध्ये साधारण 3 चमचे तेल मी इथे घेतलेले। सोयाबीन तळल्यानंतर जे तेल उरलं होतं तेच तेल मी इथं वापरते। 3 मिरच्या तिरपा कट देऊन चिरून घेतलेल्या आहेत। मिरच्या तडतडल्या की त्यात एक लहान कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो टाकते। कांदा आपण 2-3 मिनिटं परतून घेऊ। त्याला जास्त लाल करायचं नाही, तो थोडा क्रंचीश ठेवायचा। एक लहान शिमला मिर्च चौकोनी कट करून घेतली की त्यात टाकून 2 मिनिट परतवायचे। त्यालाही जास्त शिजवायचे नाही। त्यात मी टाकते 1 चमचा आलं लसूण पेस्ट। त्याला सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ।
आणि त्यात टाकते पाव चमचा विनेगर. आता आपण त्यात टाकतोय आधी तयार केलेले मिश्रण. हे मिश्रण यासाठी आधी तयार करायचे की हे सर्व फुल गॅसवर करत असतो आणि ते जळायला नको, म्हणून मिश्रण अगोदर तयार करून घ्यायचं. आता या ग्रेव्हीला बॉईल होईपर्यंत फुल गॅसवर असंच राहू दे. आता आपली ही ग्रेव्ही छान बॉईल झालेली आहे आणि मीडियम अशी घट्ट पण झालेली आणि छानपैकी चायनीजचा सुगंध सुटलेला आहे. आता त्यामध्ये आधी तळून घेतलेले सोयाबीन टाकते. आता आपण सोयाबीन आणि ग्रेव्ही एकजीव करून घेऊ, म्हणजे प्रत्येक सोयाबीनला ती ग्रेव्ही लागली पाहिजे. आता हे सर्व व्यवस्थित एकजीव झाल्यावर फुल गॅसवर 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घेऊ. सोयाबीन आता छान परतवून झाले. त्यात आपण टाकतोय बारीक चिरलेली कांद्याची पात, लांबसर चिरलेली कोबी. या भाज्या सजावटीलाही छान दिसतात, डिशला एक फ्रेश लुक पण येतो आणि खाताना एक वेगळी चव जाणवते. तयार आहे आपली सॉफ्ट बट क्रंची सोयाबीन चिली. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.